शिक्षक विद्यार्थ्यांना घडवतात, परंतु विद्यार्थ्यांच्या जडणघडणीत पालकांचंही मोठं योगदान असतं, असे प्रतिपादन आमदार प्रतिभाताई धानोरकर यांनी केलंय. गुणवंत विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांच्या सत्कार सोहळ्यात बोलताना विद्यार्थी यशवंत कीर्तिवंत होताना आपल्या परिवारांचे आपल्या शाळेचेच नाही तर आपल्या गावाचाही लौकिक वाढवतात असे आमदार धानोरकर म्हणतायत. वरोरा शहर काँग्रेस कमिटीतर्फे माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शालांत परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आज पार पडला. वरोरा शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष विलास टिपले, बाजार समितीचे माजी सभापती राजेंद्र चिकटे, माजी नगराध्यक्ष गजानन मेश्राम, काँग्रेस महिला तालुका अध्यक्ष रत्ना अहिरकर आदी उपस्थित होते. मी आमदार झाल्यापासून जेवढे विद्यार्थी 10वी 12वीच्या परीक्षेत उत्तीर्ण दरवर्षी होत होते त्यांच्या घरी जाऊन वैयक्तिक त्यांचा सत्कार मी त्या ठिकाणी करत होती. पण आता आपल्याला माहीत आहे की आता ज्या घडामोडी या महाराष्ट्रात चालू आहे त्याच्यामुळे सतत मुंबईला जाणं, इकडले कार्यक्रम, पुरामुळे जी परिस्थिती उद्भवली आहे त्याच्यामुळे सगळं गडबड चालू असल्यामुळे प्रत्येकाच्या घरपर्यंत पोहोचणं हे शक्य झालं नाही. त्याच्यामुळे आज या ठिकाणी सगळ्यांना एकत्र बोलावूनच या ठिकाणी या गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार समारंभ छोट्याखानी या ठिकाणी घेण्यात आला. आणि हे करत असताना जे जे विद्यार्थी या 10वी 12वीच्या परीक्षेत उत्तीर्ण झाले त्यांच्या पालकांसोबत त्यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. कारण एखादा विद्यार्थी जर का उत्तीर्ण झाला तर त्यात त्यांच्या पालकांचं फार मोठं श्रेय त्या ठिकाणी असते. कुठंतरी नक्कीच पालकांचा फार मोठा वाटा त्या ठिकाणी असतो. आणि हे करत असताना जे विद्यार्थी उत्तीर्ण झाले त्यांच्या पुढील वाटचालीसाठी या ठिकाणी सगळे काँग्रेसचे महत्त्वाचे पदाधिकारी आणि शहर काँग्रेस तालुका काँग्रेसच्या वतीनं हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. आणि हे बोलत असताना नक्कीच जे विद्यार्थी या ठिकाणी उत्तीर्ण झाले त्या विद्यार्थ्यांना मनापासून शुभेच्छा देत असतानासुद्धा मी त्या ठिकाणी हेच सांगितलं की आज त्यांना ज्या क्षेत्रात खऱ्या अर्थानं आवड आहे, मग एखाद्याला स्पोर्ट्समध्ये असेल, एखाद्याला कुठल्या अभ्यासात असेल किंवा एखादं त्यांना करिअर कुठल्या वेगळ्या क्षेत्रात जर करायचं असेल तर त्यांनी प्रत्येकाने आपल्या आवडीचं क्षेत्र त्या ठिकाणी निवडावं. आणि ते निवडत असताना त्याला खऱ्या अर्थानं ज्या क्षेत्रात रस आहे, कारण त्याला ज्याच्यात रस आहे त्याच्यात तो खरोखर इंटरेस्ट घेऊन त्या ठिकाणी काम करेल. आणि हे करत असताना नक्कीच त्यात चांगल्या पद्धतीनं तो प्राविण्य त्या ठिकाणी मिळेल अशा शुभेच्छा त्या ठिकाणी देऊन आज या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न झाला. सारथी ठाकूर, स्टार महाराष्ट्र न्यूज, चंद्रपूर.